देवा काहीतरी घेतोय दुकानामध्ये. तेव्हा काय घेतोय लवकर चल. कुणाला पकडतोय कुणाला? मांजरीला. तिला राहू दे ना. का कुत्री नेणार तिला? मित्रांनो आता आलोय मी संकेतच्या तिथे. काय चॉकलेट आणलं मी पण आणलाय काहीतरी दाखवतो माझ्याकडे देऊन. हा बजाला पैकी घेतलाय कशासाठी घेतली होती आता इंट्रोडक्शन आम्ही देऊ तुम्हाला थोड्याच वेळात. अजून 2 माणसं. आज जिगू आजारी आहे. हा संकेतचा घर. शुभमचा नाही. शुभमचा कुठे आहे माहित नाही. तर शुभमचा हरवला. जी आपली जास्त व्हिडिओ व्हायरल झाले आहे संकास होती ती इथेच काढली. सेल तर लवकर. किरवी दाखव. भाट्रोली आहेत. कशाला आणली? तेलाय. अरे कुणा काय बारकी पोराव तुम्ही? अरे सोडून देते ना घाणेरडी असते येड्या. सोड पहिली तू. काय भाकरवाली आणलं ना पहिलं सोडून देत. आमच्या घरात काय बोलतोय? फणस पिकलाय. कुणाचा आहे तो? तुमचा आहे मग काढू. देव्या तू माहिती आहे काय केलेला पिकलाय तुला लय समजतं. पिकलाय. कुठून जायचा रस्ता? चायनावाला. आमदारा. तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या युट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश होटल तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो आता आज म्हणजे या व्हिडिओचं टायटलवर तुम्हाला समजलं असेल तर आज आलो आहे मी मध काढण्यासाठी. मध म्हणजे एक मध वेगळ्या वेगळ्या प्रकारचे असतात मधमाशा. तर पॉय बोलतात ह्याला. आता जेव्हा आम्ही काढायला आलो ना तर पॉय बोलतात. ज्या 2 अगोदर व्हिडिओ केल्यात ना मधीच्या तर ते दोन्ही टाल्याच्या आहेत टाल्या काढण्याच्या. तर आता पॉय काढायला आलो. हे सकाळी इकडे खेकडी बघण्यासाठी आलेले. बघा हा होल आहे ना म्हणजे आमचा नल आहे तिकडे गावात. नल म्हणजे भरपूर नल आहेत आमच्या गावात. तर इकडून गटाराचं पाणी येतो इकडं आणि उपलीचं पण पाणी येतो ह्या साईडून. पण उन्हाळ्यात गटाराचं पाणी नाही येत तर पावसाळ्यात येतो गटाराचं पाणी इकडे खाली. तर आता ह्याच होलाला म्हणजे कातलाला खाली आलोय. तर इथे कुठे खाली त्यांनी बघितले सकाळी आलेले भाट्रोली पकडायची. जी भाट्रोली बघितली ना तुम्ही तर तीच पकडण्यासाठी इकडे खाली आलेले 4 जण. 4 आलेले ना तुम्ही. पोपट नाही आला तर तुम्हाला पोपट बघायला भेटला असता आमच्या गावातला. तर मित्रांनो ही आता खेकडी सोडतोय तो. शिव्या खाल्ल्या असते आमच्यात आणि सोड सगळ्यांना सोड. जाऊन दे. जीवनदान घ्या तुम्हाला म्हणजे जीवनदान देतो तुम्हाला. ही र भाट्रोली येते ती काय खात नाही आमच्या गावाची. जाऊ दे शी त्याला खाणे वाटतात. त्याला मरून दे. एक चॉकलेट घ्या आणि चला पण थांबू नका. चॉकलेट दे. चॉकलेट निघाली सर्व बिलामध्ये. पाणी असतात लगेच गेली. हा झाड आहे तो. त्याची जरा अवस्था बघा पाहू शकता तुम्ही वरपर्यंत. इकडे बसला आहे देवेंद्र, शुभम आणि हा आमचा संख्या. तो बघा संकेत तोडतोय. हे जाय देव्या तू बोललायस. तर देव्या तोडतोय आता. दोघांनी ठेका घेतलेला आहे कॉन्ट्रॅक्ट तोडण्याचा आणि दोघेच बोललेत ते आम्ही तोडू म्हणून. बघ मास्क यायला लागल्या. मास्क असतात ना मित्रांनो केसात लय चिपकतात बसून राहतात. लवकर लवकर फटाफट तोडून टाका. अर्धा झाला आता
अर्धा पण नाही झाला, पाऊण पण नाही झाला. तू वरता तुटल ना शाप. अरे बोल. नको रे आवडे तरी. कोणतरी मित्रांनो आवाज देतोय वरतून. कोपरा मार संकेत. आता चावल्या की उडी नको मारू. तर मित्रांनो आमचा संख्या वर चढलाय. तर बघा दिसत नाही, इकडून काळा काळा दिसतोय. बघा किती मास्क्या उठल्या, डोक्यात बसतात या मास्क्या. हे तो तुटणार नाही ना. हा बसलास तो येशील खाली. हे कोयती पहिली बाजूला कर. हे बघ कोयती बाजूला कर. हे बघा कसा चढलाय. देवाची टी शर्ट घेतला नाही डोक्यात, त्या डोक्यात लय बसतात मास्क्या. बरोबर तोडशील ना तर घालशील पायावर. हे नाही तुटणार ना ऱ्या. बसलाय तो कडक आहे ना एकदम. नको का सेफ्टी बेल्ट आणा सांगू, रस्सी आणा सांगू पोटाला बांधायला. देवा बोल पावसात काय. देवा बोल ना. लाजला. संकेत हसता असताना घालीला कुठं दुसरीकडे सरशी. अरे काय निघाला. बारक्यामध्ये देस म्हणजे हाताने मारेल बरोबर. येईल मॅसेज करायला लागेल रे पण इंस्टाग्रामला. ए शुभम इंस्टाग्रामला मॅसेज करायला लागेल पोरीला पण. होय काय मित्रांनो भरपूर टाइम झाला. व्हिडिओ आम्ही जरा बंद केली. आम्ही सर्व तुम्हाला दाखवलं नाही. तर यांनी बघा किती टाइम लागला. तोडला आहे पाहू शकता. कोणी तोडला रे. देवेंद्रने काय तोडलाच नाही. देव्या तू बोलूच नको. जो वर बसलाय ना त्याने तोडलाय सर्व. संख्यानी बहुतेक संकेतनीच तोडला नाही. नंतर 2 नंबरला शुभम तू वाईच तोडलाय म्हणजे थोडाच तोडलाय, जास्त तोडलाच नाही तू. अब हा एवढा तोडायला गेला एवढा ना. एवढा भाग मी कधीच पाय बी काढायला जात नाही. मी फक्त सातेरू आणि टाल्या. असा तोड इकडं तोडून येतो. आता मध दिसायला लागली. वऱ्या कुठात वऱ्या सांडायला पण लागली. मटका फुटला मला वाटतं. असा एक ते मी फोडला असता ना टाकला असता. मेरा दिल लुटिया ओहो जिने मेरा दिल लुटिया वा. मी गाण्यात नाही बोललो, सोम बोलला. आवाज ओळखता येतं सगळ्यांना. मेरा दिल लुटिया कोंबडी वराटताय को जिने मेरा दिल लुटिया शुभम खातोय मध हो. हे लवकर काढ. मोठा घालू अशी. ए तर मित्रांनो हे बघा मग पूर्ण मोठी काठी तोडला नाही. कोयती खाली घेऊन गेला कोयती आण. ए सोम अरे मग कोयतीत तो हे काय आहे. वऱ्या पण आहेत वऱ्या पण येते. आणि मध पण आहे. अरे लाकडाचे तुकड्यात ते सर्व. थांब तो लाकूड काढ. तू चुकून काशील तो लाकूड पण. आम्हाला माहिती आहे. हा पूर्ण तोडाय पाहिजे तरी अजून. ते एकटा मी बोलत होतो. अरे दे इथे फुटत नाही तो सगळ्यात आलशी. काय करतोस काय तू आता. हा तोडतोय
वाकडी तिकडी. तर मित्रांनो मध काय भेटलीच नाही. हे नवीन होता काय रे हा? संकेतला माहिती आहे, तुला माहिती नाही. नवीनच होता एवढीशी भेटणार आहे जुन्या याच्यात लय भेटत काय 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 जात आलं असलं मग. संकेत खरोखर नवीन आहे. नवीनच मग कशाला आलो तू? ती कधी पण देवेंद्रन चाटला. मित्रांनो एवढा भाग होता ना झाडावरचा तोडला आहे त्याच्या आतमध्ये होती. अरे पण तू पिट्या दिसत नाही, तू कुठं बनवत होता काय अजून? आता काय करता? एवढंच कुठले वऱ्या बिट्या सर्व मिक्स आहेत. पिट्या पण आहे त्याच्यात, पिवळा पिवळा दिसतोय तो ना रे, तोच आहे ना. आणि थोडीशी मध, बाकी काय नाही. आता पाय काढायला म्हणून पण काय येत नाही कधी. मित्रांनो मेहनत वाया गेलेली आहे, कारण का माझी नाही गेली, ह्यांचीच गेली. आता हे तुम्हाला फाटी फोडायला बोलवी ना आमच्या इकडे, तर कोण खाईली काय माहिती. अख्ख्या गावाला वाटायला लागेल मला वाटतं. आज चाट्या तरी वाटलेला. लाकूड पाहिजे तुला? पाहिजे? आम्ही एक बोट दे मला ताटायला. मी बोट म्हणजे मी ताटतो बरोबर घेतो त्यातलं. कशा प्रकारे मध एकदम घटघट आहे. पडत होती तेव्हाच ताटायला पाहिजे, त्या देव्यान सगळं ताटलं. गोड आहे रे. अरे बस मेरे कपड़े में पान मला दे त्याच्यात आहे ना. पान तर दे नाही तर वरचा दे मला ढेप. ते सुपारी पण टाकून देस पाना. हा ढेप तरी दे. अरे पान नाही तर ढेप मला पाहिजे. दोघांपैकी काहीतरी. काय नको देऊ रे आता. मित्रांनो तुम्ही बघितले असाल व्हिडिओ कशा प्रकारे त्या झाडाला म्हणजे मध काढण्यासाठी तोडली संख्यानी, आणि संकेतने जास्त तोडली. नंतर मग शुभम 2 नंबरला. आता वेगळं काहीतरी करता येते. तर काय करता हो तुम्ही त्याला? नको. तर मध काय भेटलीच नाही. संकेत बोलतो नवीनच होता, एवढी काय भेटली नाही. आणि थोडी होती ती पहिले म्हणजे काढते वेळी पडली ना, ती खाल्ली. नंतर मग आम्हाला वाटलं आतमध्ये असेल, पण आतमध्ये काहीच नाही. आणि काठी घालून बघितली पूर्ण, तर आतमध्ये पूर्ण होल म्हणजे जास्तही नाही पोकळ आतमध्ये जागा. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली? किती वाजता आलेलो? 2 वाजता ना. 2 वाजता आलेलो आम्ही. आता वाजलेत किती? 5 वाजून गेलं. 5:15 वाजून 2 मिनिटं झाली. तर मित्रांनो आता व्हिडिओ संपण्याची वेळ आलेली आहे. तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते अजून कळवा आम्हाला कमेंटद्वारे. आणि लाईक करा, शेअर करा, आणि जे नवीन असतील आमच्या चॅनल त्यांनी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा विसरू नका. तर अशाच व्हिडिओमध्ये परत भेटू. तोपर्यंत टाटा, बाय बाय. बाय बाय.